नमस्कार, मी शीतल मोहन देशमुख. मी आज तुम्हाला लक्ष्मी पूजन डेकोरेशन करून कसं मांडायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे, मांडून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मी एक बोर्ड घेतलेला आहे. बोर्डला सगळे दिवे वरून दोऱ्याने हँग केलेले आहे. हे बोर्ड मी आता इथे भिंतीवर लटकवणार आहे. त्याला आपण इथे असं तोरण लावणार आहे आंब्याच्या पानांचं, फुलांचं वगैरे. आणि त्याच्यानंतर त्याला असे जर्बेरिया आणि विड्याच्या पानाचे असे बुके हँग करणार आहे. तुम्हाला मी दाखवते आता. या बोर्डवर हे दिवे हँग करून घेतले होते पहिले सुरुवातीला. नंतर आता एक तोरण केलेलं आहे, एक असा रेडीमेड हारच लावलेला आहे. आणि हे विड्याचे पान आणि जर्बेरियाचे फुलाचं एक छोटा बुके करून दोन लावलेले आहे साईडला. तर एक बुके आपल्याला इथे लावायचं आहे. तर हे सर्वप्रथम काय करायचं, एक पेपरचा जाड शीटचा असा राऊंड कापून घ्यायचा. त्यावर हे जर्बेरियाचे फूल आणि विड्याचे पानं, विड्याचे पानं आपण कळशासाठी आणतो, त्याच्यातले मुरतात, त्याचं काय करायचं तर त्याचा असा उपयोग आपण करू शकतो. त्याच्यासाठी हे दोन दोन पानं घ्यायचे आपल्याला हातात आणि याला असं टास टासणीने असे हँग करायचे आहेत. परत दोन पानं घ्यायचे. परत हे दोन पानं घ्यायचे टासणीने टाचून घ्यायचे. आता लास्टला एक पान घ्यायचं आहे विड्याचं. हे इथे टासणीने टाचून घ्यायचे आणि हे मधले पानाचे डेट तोडून टाकायचे. आता हे जर्बेरियाचे फुलाचं पण डेट पूर्ण तोडून टाकलेलं आहे. हे असं इथे टासून टोचून द्यायचं. आपला असा जर्बेरिया आणि विड्याच्या पानाचा बुके तयार झाला आहे. आता हा आपल्याला इथे मध्ये हँग करायचा आहे. तासणी असं टोचून घेतलेलं आहे बोर्ड. आता हे आपलं पूर्ण कम्प्लीट झालेलं आहे. इथे आपल्याला शेवटी नंतर लक्ष्मीचं जे पेपर असतो तो तिथे हँग करायचा. तर आता आपण पहिले ते बोर्ड हँग करून घेणार आहे भिंतीला. मग बाकी पूजा कशी वाढण्याची ते सांगणार आहे. एक हे लक्ष्मीचा जो पेपर असतो आपण पूजा करायचा घेतो तो इथे टासणीने हँग करून घेतलेला आहे. आता इथे एक असा टेबल ठेवलेला आहे, याच्यावर एक कापड टाकलेलं आहे, एक चौरंग ठेवलेलं आहे, याच्यावर एक कापड टाकलेलं आहे. आपण आता इथे सगळं लक्ष्मीपूजनला जे साहित्य वापरतो त्याची मी मांडणी करून दाखवणार आहे. सुरुवातीला आपण एक विड्याचा गणपती कलश मांडतो. तर कलशाला मी सर्वप्रथम गडवा घेतलेला आहे. याला आपल्याला असा दोरा 5-6 वेळा गुंडाळायचा आहे. नंतर याला असं क्रॉस क्रॉस मध्ये गुंडाळून घ्यायचं आहे. ब्राह्मण लोक जे पूजेला आपण बोलवतो एखाद्या ब्राह्मणांना तेव्हा ते पूजेसाठी असं कलशाला दोरा गुंडाळून मांडतात, तसं आपल्याला सुद्धा मांडता येते. त्याला आपण असं क्रॉस क्रॉस करून जर गुंडाळत गेलं तर ते तयार होऊन जाते पूर्ण. तयार केलेल्या क्रॉस क्रॉस मध्ये पुन्हा आपण याच्यामध्ये आता कलशाची स्थापना करणार आहे.
मी आता इथे कलश म्हणून दाखवणार आहे. सुरुवातीला आपण दोन विड्याचे पानं आणि गणपती ठेवतो. तेव्हा आपण विधीपूर्वक करतो तेव्हा त्याचं स्नान वगैरे करून घेतो. पण मी आता तुम्हाला फक्त रचना करून दाखवणार त्याच्यामुळे मी एक इथे तांदूळ ठेवलेले आहे. त्याच्यावर असा कलश ठेवायचा आहे. पाच विड्याचे पानं त्याच्यामध्ये असं एक नारळ हा असा आपला एक कलश तयार झालेला आहे. आता एक आपण इथे छोटा पाट ठेवून त्याच्यावर एक आसन घेऊन लक्ष्मीसाठी जागा केलेली आहे. आपण लक्ष्मीची पूजा करतो दिवाळीला त्यासाठी इथे एक मध्ये लक्ष्मी ठेवलेली आहे. एक आता असं माप गव्हाने भरलेलं असं माप याला पण आपण घरात धान्याला लक्ष्मी म्हटलं जाते त्यासाठी इथे धान्याचा वापर करून एक माप भरून ठेवलेला आहे पूजेसाठी पूजेच्या साहित्यामध्ये. हे मापलांची पूजा करत असतात त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम एका मापलामध्ये लाहा बत्तासे भरलेले आहेत. एका याच्यामध्ये मुगाची डाळ भरली आहे. एका याच्यामध्ये तुरीची डाळ. एका याच्यामध्ये धने आणि एका याच्यामध्ये साखर असे पाच प्रकार भरून घेतलेले आहेत पूजेसाठी. त्यावर एक एक आपण लक्ष्मीला कोरी पंथी देणार आहे. असे पाच पंत्या ठेवलेल्या आहेत इथे. असे आपण लक्ष्मी पूजनाला पैशांची पण पूजा करतो त्याच्यामुळे मी इथे सगळे कॉईन ठेवलेले आहे. इथे एक प्रसादासाठी ग्लास वाटी आणि हे चांदीचे शिक्के सोन्याचे शिक्के असे आपण वेगवेगळे पूजेमध्ये वापरत असतो. ते इथे जागा ठेवलेली आहे त्याच्यासाठी. अजून आपण इथे पूजेसाठी अजून दुसरे नोटा वगैरे पैसे असतील ते आपण इथे ठेवू शकतो. त्याच्यासाठी इथे जागा सुटलेली आहे. आता आपलं हे पूजेचं साहित्य सगळं वाढून झालेलं आहे. आता इथे दिवाळीला लक्ष्मी आणि सरस्वती काढतात तांदूळाची. तांदूळाची लक्ष्मी आणि सरस्वती काढून इथे लक्ष्मी आणि सरस्वती काढणार आहे आणि त्याची आपण नंतर त्याला सगळं ज्वेलरी कशी घालायची सगळं सांगणार आहे.
अशी एक बसलेली लक्ष्मी काढलेली आहे. याला आता आपल्याला इथे कानातले घालायचे म्हणून पूर्ण असे तांदूळ ठेवायचे. त्याला हे आपण असे सोन्याचे कानातले घालणार आहे. इथे हळद आणि कुंकू लावणार आहे. इथे एक छोटीशी नथ घातलेली आहे. एक छोटं चेन आणि एक लॉकेट घातलेलं आहे. पायात मध्ये लक्ष्मीला अशा तोड्या द्यायचे. बसलेली लक्ष्मी आहे म्हणून इथे असे हे जोडवे ठेवून द्यायचे. आणि हे आपण असे 10 कॉइन सुद्धा लावू शकतो. दोन 5 कॉइन इथे लावत आहे. आता इथे या हाताला दोन अशा बांगड्या ठेवायच्या आहेत. आणि इथे दोन इथे हळदी कुंकू वाहलेला आहे मी आणि त्याच्या खाली नथ घातले. इथे कानाटे ठेवले आणि इथे अशी गजरा नाही तर वेणी देऊ शकतो आपण. वेणी ही जास्त नीट बसते त्याच्यामुळे इथे अशी लक्ष्मीला वेणी दिलेली आहे. खाली तोरड्या लावलेल्या आहेत, जोडवे घातले आहेत. हे कॉईनचं असं डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण ही लक्ष्मी अशी कम्प्लीट झाली. एक परत आपल्याला इथे काढून दाखवते. आता ही आपण ही पहिली एक लक्ष्मी काढली, दुसरी लक्ष्मी काढली. या दुसऱ्या लक्ष्मीला पण सगळी ज्वेलरी घातलेली आहे. तसंच आपण इथे मंगळसूत्र वगैरे पण घालू शकतो तुम्ही. त्याच्यानंतर इथे अंगठी वगैरे ठेवू शकता. कानातले तुम्हाला लटकनवाले तर ते घालू शकता. इथे बाकीचे दुसरे छोटेवाले कॉईन पण ठेवू शकता. असं याची वेगवेगळी मांडणी करून साहित्यांनी आपण सजावट करू शकतो. आता मी तुम्हाला इथे आता मला इथे बाकीचं अजून सगळी पूजा मांडायची आहे. लक्ष्मीला ओटी म्हणून एक साडी ओटी वगैरे ठेवायची आहे. लक्ष्मीचा खेळ ठेवायचा आहे. बाकीचे दिवे वगैरे ठेवायचे आहे. ते कसे मांडायचे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. इथे मांडून दाखवते आहे. आता लक्ष्मीसाठी एक साडी ब्लाऊज पीस तांदूळामध्ये तांदूळ ठेवले आहे ओटीसाठी. त्याच्यामध्ये सगळं तांदूळाचं साहित्य बांगड्या दिल्या आहेत. आरसा, कंगवा, लिपस्टिक, सिंदूर, काजळ सगळं दिलेलं आहे. आणि एक ओटीमध्ये वहिनी ठेवलेली आहे. हे आपण याच्या बाजूला ठेवणार आहे.
आता एका बाजूला फळांची टोपली ठेवायची आहे, इथे लक्ष्मी पूर्ण ही मांडून झालेली आहे। आता लक्ष्मीची इथे एका साईडला मी ओटी ठेवलेली आहे आणि एका वहीची आपण दरवर्षी पूजा करत असतो दिवाळीला, तर वही आणि पेन कोरा ठेवलेला आहे। एक लिहिणारा म्हणून गणपती तिच्यावर ठेवलेला आहे। या साईडला फळांची रचना केलेली आहे, फळं ठेवलेले आहे। फळं पूजेसाठी 5 प्रकारचे वापरतो अशी, आणि लाया बत्तासाचा प्रसाद। आणि शेतकरी लोकांकडे नवीन कापूस निघाला की कापसाची पूजा करतात, त्याच्यासाठी एक बंडी भरून कापूस ठेवलेला आहे, याची पूजा करायची आहे। आता एक घरकुलच्या आकाराचा मी असं एक मातीसारखा कलर असणारा एक पेपर कापून घेतलेला आहे घरकुलच्या आकाराचा। याच्यावर मी तुम्हाला आता लक्ष्मीला मातीचे खेळभांडे देतात तसं याच्यावर मी लक्ष्मीचे खेळभांडे बनवून दाखवणार आहे। आपण आता ही लक्ष्मी साडी आणि वही पेन ठेवलेला आहे। इकडनी फळांची टोपली ठेवलेली आहे, प्रसादासाठी लाह्याबत्तासे ठेवलेले आहेत, आणि इथे सगळं लक्ष्मीसाठी खेळ मांडलेलं आहे। एक पहिले घराच्या आकाराचा पेपर कापून घेतलेला आहे, त्यावर इथे एक पाळणा ठेवला आहे लक्ष्मीसाठी। नंतर गहू दाखवला आहे, सुपामध्ये गहू दाखवला आहे, जातामध्ये दळत आहे असं दाखवलं आहे, तर कणिक टाकलेली आहे, उतरण ठेवलेली आहे, आणि सगळे खेळभांडे मांडलेले आहेत। चुलीमध्ये काड्यासुद्धा दाखवलेल्या आहेत, इथे गुंड भरणं ठेवलेलं आहे पाण्यासाठी, आणि उतरण ठेवलेली आहे। इथे बाथरूमचा भाग म्हणून एक गंगा आणि बकेट ठेवलेली आहे, एक स्टूल ठेवलेला आहे, आणि एक ही कुंडी ठेवली बंडी ठेवलेली आहे कापूस भरून। आणि लक्ष्मीला आपण फळाची पण पूजा करतो दिवाळीला, तर एक छोटासा असा फळ ठेवलेला आहे। दोन कॉर्नरला दोन आपण केळीचे खांब रोवून पूजा करतो, तर केळीचे खांब ठेवलेले आहे कुंडीमध्ये, आणि दोन साईडला एक ह्या मातीच्या असे समाय मिळतात तर त्या ठेवलेले आहे। आपण हे सगळे दिवे दिवाळीच्या दिवशी लावू शकतो। दोन्ही साईडला दोन समाया ठेवलेले आहेत। आता इथे आपण पूर्ण रांगोळी टाकून फराळाचा प्लेट नैवेद्य ठेवणार आहे। तर फराळाच्या प्लेटा पूर्ण तोरणासारखा मांडणार आहे, ते मी दाखवते तुम्हाला। आता हे पूर्ण फराळाचं केळीच्या पानाचा असा ट्रे मिळतो, त्याच्यामध्ये मी त्याचा वापर करून सगळे केळीच्या पानामध्ये सगळे पदार्थ ठेवलेले आहेत। लाडू, करंजी, चिवडा, चकली, शेव, शंकरपाळे, पेढे, बर्फी सगळं असं त्याच्यामध्ये मांडलेलं आहे। तुम्ही एक मानाचं म्हणून तुम्ही दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवू शकता, पण आपल्याला एक असं एक डेकोरेशन म्हणून ठेवायचं असेल तसं प्लास्टिकच्या ट्रेमध्ये आपण ठेवू शकतो। आता हे असं फराळाच्या साहित्याचं तोरण केलेलं आहे, आणि समोर ही मातीची एक समय ठेवली आहे। पुन्हा हा मातीचा एक दिवा ठेवला आहे, इथे मातीचा दिवा ठेवला आहे, तिथे समय ठेवली आहे। आणि आता हे असं एक मेटलचं म्हणून लक्ष्मी सरस्वती गणपती मिळतात ते ठेवलेलं आहे, आणि हे ऑटोमॅटिक दिवे मिळतात ते ठेवलेले आहेत। इथे पाण्यावर चालणारे दिवे आहेत, हे कमळामध्ये आहेत, आणि असे डेकोरेटिव्ह दिवे मिळतात ते पण तुम्ही ठेवू शकता। याच्यामध्ये कॅन्डल अशा रेडीमेड कॅन्डल मिळतात, त्या तुम्ही असं याच्यामध्ये ठेवून अशा लावल्या की हे सगळे दिवे आपण लावू शकतो। हत्तीवरचा दिवा आहे, असे सगळे छोटे छोटे दिवजेला असं तोरण केलेलं आहे। आता फक्त आपण एक रांगोळी टाकणार आहे। सगळे रंगांचं ताट घेत रांगोळीच्या रंगांचं एक ताट घेतलेलं आहे,
आता दिवाळी आहे, लक्ष्मीच आहे म्हणून मी लक्ष्मी श्री लक्ष्मी माता प्रसन्न असं लिहिते. माता प्रसन्न लिहिलेलं आहे आणि दोन पावलं काढलंय लक्ष्मीकडे जातानी. आता इथे असे रांगोळीची डिझाईन काढत आहे. आता पूर्ण इथे असं रांगोळीचं तोरण काढल्यासारखं काढणार आहे पूर्ण पूजेला. इथे सगळे असे दिवे चालू केलेले आहेत ऑटोमॅटिक. हे सेलवर चालू होतात, त्याला ऑन ऑफचं बटन आहे. ऑन केले की ऑन होतात. असे डेकोरेटिव्ह दिवे आपण ठेवू शकतो. हे दिवे पाण्यावर आहेत कमळातले, खाली पाणी टाकलंय, पाण्यावर हा दिवा चालू होतो. आणि मी अशी रांगोळी काढलेली आहे पूर्ण याला. काही सजावट पूर्ण फुलांनी केलेली आहे दिव्यांना. इथे समजला केली आहे अशी इथे पूर्ण याला दिव्यांना फुलांनी केली आहे. आणि थोडीफार रांगोळी टाकलेली आहे यासाठी म्हणून जागा राहावी याच्यासाठी थोडी छोटी प्रमाणात काढलेली आहे. आता मी इथे घराच्या बाहेरून पावलं टाकत आणि ते लक्ष्मीच्या पूजेपर्यंत. अशी हॅपी दिवाळीची रांगोळी काढलेली आहे. लक्ष्मीसाठी पाट ठेवलेला आहे, साबण ठेवलेली आहे, एक छोटं नॅपकिन ठेवलेलं आहे, गंगाळा ठेवलेला आहे, गंगाळ्यामध्ये पाणी आणि लोटा ठेवलेला आहे. आणि इथे असे दोन साईडला दाराच्या दोन पावलं काढलेले आहेत. दाराला असं तोरण लावलेलं आहे, पंडित असं हँग केलेलं आहे. आता आपण इथूनच लक्ष्मींना पाणी घेऊन पाणी धुवायला, तसंच लक्ष्मी इंद्राचे रात्र असं काढत असतो पावलं. आपण तिथे लक्ष्मी इथून जी दोन पावलं काढल्या तिथून लक्ष्मीने उजवा पाऊल आतमध्ये टाकलाय असं दाखवायचं. लक्ष्मीची पावलं असे लक्ष्मी घरात आलेली आहे आणि पूजेपर्यंत ही थांबलेली आहे. आणि इथून आता लक्ष्मी अशी बसणार असं पावलांमधून दाखवलेलं आहे. तर आता आपण असं पूर्ण लक्ष्मीपूजन म्हणून झालेलं आहे. सुरुवातीला आपण काय केलं होतं, तोरण मारलं होतं, विड्याची पानं आणि जलबिऱ्याच्या फुलांचं बुके केले होते आणि हे शुभ लाभ गणपती कलश असे दिवे हँग केले होते आणि लक्ष्मीचा पेपर हँग केला होता. आणि इथे सगळं पूजेचं साहित्य मांडलेलं होतं. लक्ष्मी काढलेली होती, लक्ष्मीसाठी साडी ठेवलेली आहे, फळ ठेवलेलं आहे, पानं ठेवलेलं आहे, लायाबत्तशांचा प्रसाद आणि पूर्ण इथे या साईडला इथे फटाके ठेवलेले आहे. फटाक्यांची पण पूजा करतो. वही पेन ठेवलेलं आहे आणि पूर्ण फराळाच्याचं असं तोरण दाखवलेलं आहे. हे असं डेकोरेटिव्ह म्हणून ठेवलेलं आहे. तुम्ही दुसऱ्या प्लेटमध्ये दाखवू शकता नैवेद्याचं म्हणून.
आणि इथे समळ ठेवलेली आहे मातीची. इथे मातीचा दिवा ठेवला आहे. ते डेकोरेटिव्ह हे सगळे दिवे लावलेले आहेत, रांगोळी टाकलेली आहे. इथे पण पुन्हा दिवा ठेवला. इकडने डेकोरेटिव्ह दिवे ठेवलेले आहेत. या साईडला इथे लक्ष्मीचा खेळ मांडलेला आहे घराच्या आकाराचा. एक पेपर कापून घराच्या आकाराचा एक पेपर कापून त्याच्यावर सगळं लक्ष्मीचे खेळ मांडलेला आहे. फळा ठेवलेला आहे, सूप ठेवलेला आहे, मातीचे खेळणे ठेवलेले आहेत, बंडी भरून ठेवलेली आहे, चूल भांडे सगळे ठेवलेले आहे, उतरण ठेवलेली आहे. छोट्या छोट्या दिव्यांची अशी त्या घरकुल्ला असं कंपाऊंड वॉल दाखवलेली आहे. अगदी छोट्या छोट्या साईजच्या पण त्या मिळतात, त्या दाखवलेल्या आहेत. असं पूर्णपणे लक्ष्मीपूजन मांडून आपलं झालेलं आहे. पुढच्या वर्षी तुम्ही पण नक्की असं लक्ष्मीपूजन मांडून बघा, नक्की तुम्हाला चांगलं वाटेल याच्या. आणि मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद.